नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आत्ता आपण आलेलो आहोत निळजे या परिसरामध्ये, अनिल आय केअर हॉस्पिटल यांची फडके रोड येथे एक शाखा आहे, पण आज त्यांनी ग्रामीण भागामध्ये एक नवीन शाखा उघडलेली आहे. गेल्या करोना काळामध्ये सर्वांचंच वर्क फ्रॉम होम सुरू झालेलं आहे, शिक्षणही ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेलं आहे, त्यामुळे या काळामध्ये डोळ्यांच्या अनेक समस्या वाढलेल्या आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये तशा प्रकारच्या चांगल्या सुविधा नागरिकांना मिळत नव्हत्या. ह्या चांगल्या सुविधा नागरिकांना मिळाव्या याकरता अनिल आय केअर चे डॉक्टर अनघा हेरूर आणि डॉक्टर अनिल हेरूर यांनी आज ग्रामीण भागामध्ये एक नवीन शाखा सुरू केलेली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना जे स्टेशनपर्यंत जावं लागत होतं, त्यामुळे कधीकधी ते कंटाळाही करत होते आणि आपल्या डोळ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत होते, पण आज त्यांना त्यांच्या घराजवळ ही शाखा उपलब्ध झाल्यामुळे त्यांना निश्चितच याचा लाभ होणार आहे. आणि ज्या काही डोळ्यांच्या समस्या वाढलेल्या आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी इथे नवीन टेक्नॉलॉजी ही उपलब्ध करून दिलेली आहे डॉक्टरांनी, त्यामुळे याचा नक्कीच नागरिकांना लाभ होणार आहे. काय समस्या आता वाढलेल्या आहेत कोरोना काळामध्ये? बेसिकली आता काय झालेलं आहे, शाळा सगळ्या बंद असल्या कारणाने सगळे ऑनलाईन क्लासेस आहेत, ट्युटोरियल सगळे ऑनलाईन आहेत, त्याच्यामुळे मुलांना सडनली डिजिटल डिव्हायसेस म्हणजे मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा कम्प्युटरचं एक्सपोजर खूप पटीने वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर डोळ्यावर दुष्परिणाम खूप वाढले आहेत. पहिलं दुष्परिणाम म्हणजे ह्याच्यामुळे जवळचं काम जास्त झाल्यामुळे आणि बाहेरचं खेळणं बंद झाल्यामुळे मायोपिया म्हणजे चष्म्याचं मायनस नंबरचं प्रमाण खूप पटीने वाढलं आहे, पण ह्याच्याबद्दल अवेअरनेस खूप कमी आहे. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की कुठलंही डिजिटल डिव्हायसेस जसं टी व्ही, मोबाईल, कम्प्युटर, लॅपटॉप त्याचं दिवसभरात 2 तासाच्या वरती जर एक्सपोजर होत असेल तर मुलांना डिजिटल आय स्ट्रेन या नावाचा प्रॉब्लेम वाढतो. पण 2 तास काय, मुलांना 6 तास 8 तास बऱ्याच वेळ दिवसभरात ऑनलाईन असतात, त्याच्यामुळे डोळ्यामध्ये ड्रायनेसचं प्रमाण वाढलं आहे. म्हणजे बेसिकली जेव्हा आपण कुठलंही टी व्ही किंवा मोबाईल किंवा लॅपटॉपकडे बघतो तेव्हा डोळे रोखून बघतो, म्हणजे आपण ब्लिंकिंग कमी करतो. नॉर्मल ब्लिंकिंग रेट अराउंड 15 टाइम्स पर मिनिट आहे, 15 वेळा, पण जेव्हा मुलं अगदी एंग्रॉस्ड असतात हे बघण्यात तर त्यांचं ब्लिंकिंग रेट अगदी 4 किंवा 5 पर्यंत कमी होतो. त्याच्यामुळे डोळा जास्त वेळ उघडा राहिल्यामुळे सरफेसवरनं जी अश्रूची लेअर आहे ती इव्हॅपोरेट होते आणि याला म्हणतात इव्हॅपोरेटिव्ह ड्राय आय. याच्यामुळे डोळ्यांवरचा ताण वाढतो, स्ट्रेन वाढतो, चिडचिड जास्ती होतात मुलांमध्ये, डोळ्याला खाज येते किंवा टोचल्यासारखं वाटतं, आगाग होते डोळ्यांची, डोळ्याला जास्त आपण वाचन करू शकत नाही. आणि हाच प्रॉब्लेम मोठ्यांमध्ये सुद्धा झालेला आहे कारण कम्प्युटरचा यूज, मोबाईलचा यूज प्रमाण जास्त झालं आहे, तर ड्रायनेस हा जो इश्यू आहे त्याचं प्रमाण खूप पटीने वाढलेलं आहे. त्याचं टेस्टिंग करणं गरजेचं आहे, तर आपण ड्राय आय वर्कअप नावाचं स्पेशल टेस्टिंग करतो ज्याच्यामध्ये अश्रूच्या लेअरची स्टेबिलिटी बघतो, अश्रूचे ग्लँड्स बरोबर फंक्शन करतायत की नाही ते बघतो, आणि आपण मायबोग्राफी म्हणून टेस्ट आहे, म्हणजे हे ग्लँड्स जर ड्रॉपआउट झालं असेल किंवा लॉस झालं असेल तर त्याला IPL नावाची स्पेशल ट्रीटमेंट पण चालू केलेलं आहे, ज्याच्याने ह्याच्याने खूप पेशंट्सना फायदा झालेला आहे. तर म्हणून मुलांमध्ये एस्पेशली आता कोविड टाईम्समध्ये इवन मास्कमुळे, आता जे मास्क आपण हल्लीच वापरायला लागलो गेले 1.5-2 वर्ष, मास्कमुळे आपण जेव्हा चष्मा लावतो तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना ह्याचा एक्सपिरियन्स झाला असेल, फॉगिंग जास्त होतो आणि वरतून आपलं ब्रेथ मास्कच्या वरच्या बाजूने येऊन डोळ्यावर जेव्हा येतो तेव्हा हा इव्हॅपोरेशन ऑफ द टिअर्स जास्त होतो आणि म्हणून ड्रायनेसचं प्रमाण त्याच्यामुळेही वाढलेलं आहे. तर मास्क रिलेटेड ड्राय आय हे खूप आता वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा डोळ्याचं टेस्टिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. खरं तर अनिल नेत्रालय आय हॉस्पिटलचे आपले हेरूड डॉक्टर हेरूड दाम्पत्य हे रन करतायत, खरं तर डोंबिवलीत पण सर्वात चांगली सेवा देणारं त्यांचं हॉस्पिटल नावाजलेलं असं नामांकित हॉस्पिटल आहे. मी स्वतः त्यांचा पेशंट आहे, मध्ये कोरोना काळात मला थोडं डोळ्यांना फ्लोटर झाले तेव्हा त्यांनीच माझे उपचार केलेले, त्यामुळे एका आपुलकीने मी इथे त्यांना शुभेच्छा द्यायला जाऊ. निश्चितच माझ्या मतदारसंघात येत असल्याने माझ्या इथल्या लोकांसाठी खूप सोयीस्कर असे पडणार आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.